आज झालेल्या साक्षी आणि सादर केलेले पुरावे लक्षात घेता हे कोर्ट या निष्कर्षापर्यंत पोहोचलंय. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये नागराज जाणार जेल. कोर्टने दिला नागराजला दोषी असल्याचा निर्णय. सगळे पुरावे नागराजच्या विरुद्ध आहेत आणि अर्जुनने सुद्धा सगळ्यांसमोर हे सिद्ध केलं आहे की नागराज दोषी आहे आणि जजने सुद्धा सगळे पुरावे आणि साक्षी ऐकल्याच्या नंतर त्याला जेल पाठवायचा निर्णय घेतला आहे. जे ऐकून सगळ्यात जास्त आनंद सायलीला झाला आहे. आता बघायचं आहे की पुढे ह्या मालिकेमध्ये अजून काय ट्विस्ट येणार आहे आणि अजून असे अपडेट्स जाणून घेण्यासाठी टेलीचक्कर रिजनल्सला सबस्क्राईब करा.